आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की विक्रम गोखले हे केवळ एक सिद्ध असता अभिनेते नव्हते तर एक उत्तम व्यक्ती देखील होते आणि अभिनयाच्या क्षेत्रामध्ये थिएटर असो, सिनेमा असो, हिंदी असो, मराठी असो, सगळ्या प्रकारच्या कला आविष्कारामध्ये त्यांनी एक त्यांची वेगळी अशा प्रकारची छाप उमटवली होती आणि या वयातही ते तासन तास काम करायचे आणि हे सगळं करत असताना सामाजिक भान त्यांना मोठं होतं. त्यांची मतं ठाम असायची आणि विशेषतः अनेक समाजातल्या घटकांना ते मदत देखील करायचे. त्यामुळे एक उत्तम व्यक्ती, एक उत्तम अभिनेते आणि मी परवा त्यांचा उल्लेख हा या क्षेत्रातले एक चालते बोलते विद्यापीठ असा केला अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून सहजच पुण्याला आल्यानंतर त्यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या परिवाराचं सांत्वन करावं असं मला वाटलं. म्हणून मी आज या ठिकाणी आलो, त्यांचं दर्शन देखील मी त्या ठिकाणी घेतलं. राजे यांनी प्रेस घेतली ते असं म्हणाले की ही विकृती आहे आणि अजूनही कारवाई होत नाही, मी हतबल झालोय. पत्रकार परिषदेमध्ये उदयनराजे भाऊक झाले होते. असं आहे की उदयन महाराज जे आहे त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत आणि छत्रपतींचे वंशज हे कधीच हतबल होऊ शकत नाहीत. त्यामुळे जरी त्या ठिकाणी भावनेतनं ते बोलले असले तरी महाराष्ट्र देश त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना योग्य ठिकाणी पोचलेल्या देखील आहेत. शेवटी राज्यपाल हे पद एक संवैधानिक पद असतं आणि ते सरकारच्या हाती नसतं. सरकार त्यात काहीच करू शकत नाही. राज्यपालांना अपॉइंट करण्याचे अधिकार हे राष्ट्रपतींचे असतात. त्यामुळे मला असं वाटतं की महाराज ते देखील समजून घेतील, पण त्यांच्या भावनेच्या पाठीशी आम्ही सगळे ठामपणे आहोत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठा प्रेरणास्त्रोत हा दुसरा कोणी असूच शकत नाही. आमच्या सगळ्यांचे तेच आहेत, महाराष्ट्राचे आणि देशाचेही आदर्श तेच आहेत.